हॅलो, वेलकम एव्हरीवन. तर आजपासून आपल्या टीचिंगसाठी आपण सुरू करत आहोत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण GNM साठी सिलेबस, मार्क्स वेटेज किती आहे हे बघितलं आणि आवाज थोडासा व्हिडिओमध्ये खराब वगैरे झालेला आहे, त्यासाठी सॉरी सगळ्यांना. आपल्याकडे नॉईज कॅन्सलेशनची व्यवस्था नाही आहे सध्या. आपण नॉईज कॅन्सलेशन माईक ऑर्डर केलेलं आहे, थोड्या दिवसात आपल्याला भेटेल. त्यानंतर आपण हळूहळू कंटेंटमध्ये सुधारणा करत जाऊयात. आपलं चॅनल पण नवीन आहे, थोडंफार समजून घ्या. हळूहळू आपण कंटेंटमध्ये सुधारणा करूयात. तर आपण आज सुरू करणार आहोत GNM मधील मेजॉरिटी स्टुडंट्सला अवघड जाणारा सब्जेक्ट, अॅनाटॉमी अँड फिजिओलॉजी. या सब्जेक्टमध्ये आपल्याला फर्स्ट युनिट आपण घेणार आहे एकदम सिलेबस वाईज, MUHS सिलेबस वाईज. जसा की MUHS ला सिलेबस दिलेला आहे, ज्यात की आपल्याला एक्झामसाठी महत्त्वाचं आहे, प्लस तुम्हाला एक्झाममध्ये फायदा होईल. आणि मी स्वतः खूप वेळ कष्ट करून PDF बनवलेली आहे, स्वतःच्या नोट्स बनवलेल्या आहेत, ज्या की तुम्हाला लिहून घ्यायच्या असतील तुम्ही व्हिडिओमध्ये लिहून घेऊ शकता. आपण स्लोली घेऊयात एकदम. ज्यांना कोणालाही नोट्स घ्यायच्या असतील ते घेऊ शकतात PDF मधनं. चला तर मग उशीर न लावता आपण सुरू करूया आपला युनिट फर्स्ट इन अॅनाटॉमी अँड फिजिओलॉजी, ज्याचं की नाव आहे इंट्रोडक्शन टू अॅनाटॉमिकल टर्म्स, ऑर्गनायझेशन ऑफ द ह्युमन बॉडी, GNM फर्स्ट इयर. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण थोडाही स्किप न करता बघा. तुम्हाला याच्यात भरपूर काही गोष्टी मी समजावून सांगितलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी तुमच्या क्लिअर होतील, त्यामुळं व्हिडिओ स्किप करू नका. तर आज चला चालू करूयात. सगळ्यात पहिलं आपण बघूयात MUHS चा सिलेबस काय म्हणतोय. सिलेबसमध्ये काय दिलं, युनिट फर्स्ट मध्ये पहिल्या युनिटचं नाव काय आहे, इंट्रोडक्शन टू अॅनाटॉमिकल टर्म्स, ऑर्गनायझेशन ऑफ द ह्युमन बॉडी. त्यात मग पहिला पॉईंट कोणता दिलेला आहे, अॅनाटॉमिकल टर्म्स. ज्या काही अॅनाटॉमीमध्ये बेसिकली वापरल्या जाणाऱ्या टर्म्स असतात त्या आपल्याला शिकायच्या. नंतर सिस्टम अँड कॅव्हिटीज ऑफ द ह्युमन बॉडी. ह्युमन बॉडीमध्ये सिस्टम्स कशा असतात, काय काय सिस्टम्स असतात, कॅव्हिटीज काय असतात हे आपल्याला बघायचे. तर MUHS न या युनिटसाठी अलॉटेड टाइम दिलेला आहे 4 तासांचा, ज्यात की 4 तासांमध्ये हे लेक्चर झालं पाहिजे. आणि या युनिटवरती तुम्हाला क्वेश्चन कशा प्रकारचे पडतात, शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स पडतात किंवा ऑब्जेक्टिव्ह टाइज क्वेश्चन पडतात. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे MCQ. चला बघूयात. सगळ्यात पहिलं अॅनाटॉमीची डेफिनेशन काय असते. अॅनाटॉमी म्हणजे काय, द स्टडी ऑफ द स्ट्रक्चर ऑफ बॉडी पार्ट्स अँड देअर रिलेशनशिप टू वन अनदर. जे काही ह्युमन बॉडीमध्ये स्ट्रक्चर्स असतात त्याच्याबद्दलचं अभ्यास करणं, त्यालाच काय म्हणतात, अॅनाटॉमी, आणि त्यांचे एकमेकांशी असणारे संबंध. आणि फिजिओलॉजी म्हणजे काय असतं की ज्यात द स्टडी ऑफ द फंक्शन्स ऑफ द बॉडीज स्ट्रक्चरल मशिनरी. जे काही बॉडीमध्ये पूर्ण स्ट्रक्चर्स काम करतात त्यांचं काम बघणं म्हणजेच फिजिओलॉजी. पुढे आपल्याला काय बघायचं आहे, अॅनाटॉमिकल पोझिशन्स. तर अॅनाटॉमिकल 2 पोझिशन्स आहेत. पहिले आहे प्रोन पोझिशन. प्रोन पोझिशन म्हणजे काय असतं, वेन द बॉडी इज लाईंग फेस डाऊन इन द अॅनाटॉमिकल पोझिशन, दिस इज कॉल्ड प्रोन पोझिशन. इथे मी तुमच्यासाठी एक फोटो पण ऍड करून ठेवला, तुम्ही बघू शकता. थोडक्यात पालथं झोपणं म्हणजे प्रोन पोझिशन. त्यानंतर पुढची म्हणते सुपाईन पोझिशन. वेन द बॉडी इज लाईंग फेस अप, दिस इज कॉल्ड सुपाईन पोझिशन. व्यक्तीचं तोंड वरती असणं, समोरासमोर तोंड असणं, उताने झोपणं, त्यालाच म्हणतात सुपाईन पोझिशन. त्यानंतर पुढे डायरेक्शनल टर्म्स, ज्या की अॅनाटॉमीमध्ये वापरल्या जाणाऱ्या डायरेक्शनल टर्म्स आपल्याला बघायच्या. सगळ्यात पहिले आहे सुपेरियर अँड इन्फेरियर, टुवर्ड्स अँड अवे फ्रॉम द हेड रिस्पेक्टिव्हली. सुपेरियर म्हणजे डोक्याच्या डोक्याच्या बाजूने आणि इन्फेरियर म्हणजे डोक्यापासून लांब. त्यानंतर आहे अँटेरियर अँड पोस्टेरियर. याचा अर्थ काय होतो, टुवर्ड्स द फ्रंट अँड बॅक ऑफ द बॉडी. म्हणजेच एकतर समोरची बाजू, अँटेरियर म्हणजे आपल्या बॉडीची समोरची बाजू आणि पोस्टेरियर म्हणजे पाठीमागची बाजू. त्यानंतर आहे मीडियल, लॅटरल अँड इंटरमिडिएट. यांचा अर्थ काय होतो, टुवर्ड्स द मिडल लाईन, जी की आपल्या बॉडीची मिड लाईन असते, अँड अवे फ्रॉम द मिड लाईन म्हणजे लॅटरल, अँड बिटवीन अ मोर मिडियल अँड लॅटरल स्ट्रक्चर्स इज इंटरमिडिएट. त्यानंतर प्रॉक्झिमल अँड डिस्टल. प्रॉक्झिमल म्हणजे क्लोजर टू अँड फार्दर फ्रॉम द ओरिजिन ऑफ द बॉडी. एकतर क्लोजर बॉडीच्या ओरिजिनच्या किंवा डिस्टल म्हणजे दूर. त्यानंतर सुपरफिशियल अँड डीप, टुवर्ड्स अँड अवे फ्रॉम द बॉडी सरफेस. बॉडी सरफेस म्हणजे आपली स्किन, थोडक्यात त्याच्यापासून डीप असणं किंवा वरती असणं. वरती असणं म्हणजे सुपरफिशियल आणि डीप असणं म्हणजे
डीप त्याचा अर्थ होतो. त्यानंतर पुढे बॉडी प्लेन्स. बॉडी सजॅटल प्लेन. सजॅटल प्लेन म्हणजे कसं आहे की जो तुम्हाला पुढे डायग्राम पण दिलेले आहेत मी त्याच्यावरून तुम्हाला समजून जाईल की कशा प्रकारे. सजॅटल म्हणजे काय असतं, डिवाइड्स द बॉडी इंटू राईट अँड लेफ्ट पार्ट्स. हा प्लेन बॉडीला एक इमॅजिनरी प्लेन धरायचा असतो आपण. असं काय बॉडीला कोणी कट वगैरे करत नाही, एक इमॅजिनरी आपण ती लाईन पकडायची असते. सजॅटल प्लेन म्हणजे काय, बॉडीला राईट आणि लेफ्ट पार्टमध्ये डिवाइड करणारा प्लेन. त्यानंतर मिड सजॅटल और मिडियल. द सजॅटल प्लेन दॅट लाईज ऑन द मिडल. एकदम मिडलला जो सजॅटल प्लेन काय करतो, बॉडीला लेफ्ट अँड राईट पार्टमध्ये डिवाइड करतो. तोच जर मिडलला असेल तर मिड सजॅटल किंवा मिडियल प्लेन. त्यानंतर फ्रंटल अँड कोरोनल प्लेन डिवाइड्स द बॉडी इंटू अँटेरियर अँड पोस्टेरियर पार्ट. अँटेरियर पोस्टेरियर कसं असतं, अँटेरियर म्हणजे फ्रंट साइड, पोस्टेरियर म्हणजे बॅक साइड, अशा प्रकारे. त्यानंतर आहे ट्रान्सवर्स अँड हॉरिझॉन्टल. क्रॉस सेक्शन, बॉडीचा क्रॉस सेक्शन करणं. इट डिवाइड्स द बॉडी इंटू सुपेरियर अँड इन्फेरियर पार्ट्स. त्यानंतर आहे ऑब्लिक सेक्शन. कट्स मेड डायगोनली म्हणजे ऑब्लिक टाईप, ऑब्लिक जसा असतो त्या प्रकारे. आता बॉडी प्लेन्स इथं तुम्ही बघू शकता. फ्रंटल प्लेन कसा आहे, एकदम इमॅजिनरी प्लेन धरलेला असतो जो की बॉडीला फ्रंट बाजू आणि बॅक साइडमध्ये डिवाइड करतो. त्यानंतर आहे सजॅटल प्लेन, ज्यालाच मिड सजॅटल मीडियम, जो की बॉडीच्या एकदम सेंटरला आहे. सेंटर मधून लेफ्ट आणि राईटला बॉडीला डिवाइड करतो. त्यानंतर आहे मीडियन, जो की एकदम बॉडीच्या सेंटरला आहे. असे प्लेन आपण बघू शकतो. त्यानंतर ट्रान्सवर्स सेक्शन थ्रू सुपेरियर. ट्रान्सवर्स म्हणजे एकदम जो की बॉडीला निम्म्यातनं डिवाइड करतो, वरची बाजू खालची बाजू, सुपेरियर अँटेरियर. चला तर हे अजून पुढे प्लेन दिलेले आहेत आपल्याला, जे तुम्ही डिटेलमध्ये पॉज करून वगैरे बघू शकता, तुम्हाला समजून जाईल. ट्रान्सवर्स कसा असतो, कोरोनल कसा असतो, सजॅटल कसा असतो. तर पुढे आहेत कॅव्हिटीज ऑफ द ह्युमन बॉडी. अकॉर्डिंग टू सिलेबस आपल्याला जायचंय. कॅव्हिटी म्हणजे काय असतं, व्हॉट आर बॉडी कॅव्हिटीज. बॉडीमधल्या कॅव्हिटीज म्हणजे काय. बॉडी कॅव्हिटी इज लिक्विड फ्लुइड. थोडक्यात तुम्ही फ्लुइड लिक्विड काही म्हणू शकता. फ्लुइड फिल्ड स्पेस इनसाइड द बॉडी दॅट होल्ड्स अँड प्रोटेक्ट्स इंटरनल ऑर्गन्स. एक फ्लुइड फिल्ड स्पेस असतो, रिकामी जागा असते, जे की आपल्या इंटरनल बॉडी पार्ट्सला होल्ड्स करते. होल्ड करते म्हणजे काय करते, तिथं त्याचे बॉडी पार्ट फिट झालेले असतात आणि इंटरनल ऑर्गन्सला प्रोटेक्ट पण करते. तर आता याच्यामध्ये दोन कॅव्हिटी आहेत. द टू लार्जेस्ट ह्युमन बॉडी कॅव्हिटीज आर देअर. कोणत्या कोणत्या, व्हेंट्रल कॅव्हिटी आणि डोर्सल कॅव्हिटी. तर these two body cavities are subdivided into smaller body cavities. आता मेनली दोन कॅव्हिटी आहेत, त्याचे सब प्रकार बरेच पडलेले आहेत स्मॉलर मध्ये. ज्या मोठमोठ्या दोन कॅव्हिटी आहेत त्या कोणत्या कोणत्या, व्हेंट्रल कॅव्हिटी आणि डोर्सल कॅव्हिटी. जसं की तुम्हाला इथं डायग्राम मध्ये दाखवलं, डोर्सल कॅव्हिटी ही व्हेंट्रल कॅव्हिटी. व्हेंट्रल कॅव्हिटी मध्ये काय काय येतं, थोरॅसिक कॅव्हिटी, ॲब्डॉमिनल कॅव्हिटी, ॲब्डॉमिनल पेल्विक कॅव्हिटी. आणि डोर्सल मध्ये काय काय येतं, स्पायनल कॅव्हिटी आणि कॅनियल कॅव्हिटी. तर सगळ्यात पहिलं बघूयात व्हेंट्रल कॅव्हिटी. व्हेंट्रल कॅव्हिटी मध्ये काय आहे, द व्हेंट्रल कॅव्हिटी इज ॲट द अँटेरियर और फ्रंट ऑफ द ट्रंक. जे की तुमच्या फ्रंट साईडने, आपण जसं की बघितलं इथं फॉर एक्झाम्पल, जसं की आपण पाठीमागच्या डायग्राम मध्ये बघितलं होतं, व्हेंट्रल कॅव्हिटी कुठल्या साईडने, बॉडीच्या फ्रंट साईडने, आणि डोर्सल कुठे, बॅक साईडने. तेच तिथे सांगितले आपल्याला, फ्रंट ऑफ द ट्रंक. त्यानंतर ऑर्गन्स कंटेंट विदिन दिस बॉडी कॅव्हिटी इन्क्लूड. कोणत्या कोणत्या ऑर्गन्स यात येतात, द लंग्स, हार्ट, स्टमक, इंटेस्टाइन्स अँड रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. तर मग द व्हेंट्रल कॅव्हिटी अलाउज फॉर कन्सिडरेबल चेंजेस इन द साइज अँड शेप ऑफ द ऑर्गन्स विदिन इट ॲज दे परफॉर्म देअर फंक्शन्स. व्हेंट्रल कॅव्हिटी तिच्या आतमध्ये जे काही ऑर्गन्स आहेत, जे काही फिटेड ऑर्गन्स आहेत, त्यांना त्यांच्या वर्किंगनुसार जसं ते परफॉर्म काम करत जातात, त्यांचे फंक्शन्स करत जातात, तसं त्यांच्या साईज शेपमध्ये बदल करायला अलाव करते. फॉर एक्झाम्पल आपण बघतो की इंटेस्टाइन्स असतील, हळूहळू लंग्स वगैरे हळूहळू डेव्हलप होत जातात, ते मोठे होतात, पण अदर पार्ट्सला त्रास न देतात. तर बघा आता व्हेंट्रल कॅव्हिटीमध्ये पार्ट्स कोणते कोणते येतात, लंग्स, दोन लंग्स येतात, हार्ट येतं, लिव्हर येतं, गॉल ब्लॅडर येतं, पॅनक्रियाज येतं, स्टमक येतं, स्प्लीन येतं. नेक्स्ट, द व्हेंट्रल कॅव्हिटी इज सब डिवायडेड इंटू द थोरॅसिक अँड ॲब्डॉमिनोपेल्विक कॅव्हिटी. हे सब डिव्हिजन आहे त्यात व्हेंट्रल कॅव्हिटीच्या दोन. त्यात पहिली काय, द थोरॅसिक कॅव्हिटी फिल्स द चेस्ट. चेस्टमध्ये येणारे सगळे ऑर्गन्स याच्यामध्ये येतात, अँड इज सब डिवायडेड इंटू
two pleural cavities and the pericardial cavity. आता pleural cavity काय होल्ड करते? lungs and the pericardial cavity holds heart. त्याच्या नावामध्येच त्याचा अर्थ लपलेला आहे. कार्डियल म्हणलं की त्याच्यात काय येणार आहे? हार्ट येणार आहे. प्लुरल म्हणलं की लंग्स येणार आहेत. आता the abdominopelvic cavity fills the lower half of the trunk and is subdivided into the abdominal cavity and the pelvic cavity. The abdominal cavity holds digestive organs and the kidneys, and the pelvic cavity holds reproductive organs and organs of excretion. एक्सक्रिशन म्हणजे जे आपण युरिन वगैरे करतो, पास करतो, जे आपले बॉडी फ्लुइड्स वेस्ट मटेरियल पास करतो त्याला एक्सक्रिशन, एक्सक्रिटरी सिस्टम असे म्हणतात त्या ऑर्गन्सच्या. ठीक आहे. पुढची कॅव्हिटी आहे डोर्सल कॅव्हिटी. डोर्सल कॅव्हिटी मध्ये काय आहे? द डोर्सल कॅव्हिटी इज ॲट द पोस्टेरियर. जसं की आपण म्हणलं फ्रंट साइड, बॅक साइड, और बॅक, पोस्टेरियर और बॅक ऑफ द बॉडी, इन्क्लुडिंग बोथ हेड अँड बॅक ऑफ द ट्रंक. दोघं पण डोर्सल कॅव्हिटी मध्येच येतं. The dorsal cavity is subdivided into the cranial and spinal cavity. ज्याच्या पण दोन सबडिव्हिजन आहेत, कोणत्या कोणत्या? स्पायनल आणि cranial cavity. तर the cranial cavity fills most of the upper part of the skull and contains the brain. cranial cavity मध्ये काय काय येतं? हेड, स्कलचा जास्त पार्ट याच्यामध्ये येतो आणि ब्रेन. त्यानंतर the spinal cavity is a very long narrow cavity inside the vertebral column. स्पायनल कॉर्ड बघितले तर स्पायनल कॉर्ड लांबच्या लांबच असते, त्यामुळे स्पायनल कॅव्हिटी पण लांबच असणार, कारण ती स्पायनल कॉर्डला होल्ड करते. इट रन्स द लेंथ ऑफ द ट्रंक अँड कंटेन्स द स्पायनल कॉर्ड. स्पायनल कॉर्ड त्याच्यामध्ये असते. त्यानंतर द सिस्टम ऑफ द ह्युमन बॉडी. आता आपण बघितलंय अकॉर्डिंग टू सिलेबस, आपण बघितलं की सगळ्यात पहिले काय बघितलं आपण? अॅनाटॉमिकल टर्म्स. त्यानंतर अॅनाटॉमीमध्ये जे काही कॅव्हिटीज वगैरे, ह्युमन बॉडीच्या जे काही कॅव्हिटीज आहेत त्या आपण बघितल्या. आता आपण बघणार सिस्टम्स ऑफ द ह्युमन बॉडी. तर पहिलं डेफिनेशन, सिस्टम म्हणजे असतं काय? तर बॉडी सिस्टम आर ग्रुप्स ऑफ ऑर्गन्स अँड टिश्यूज दॅट वर्क टुगेदर टू परफॉर्म इम्पॉर्टंट जॉब्स फॉर द बॉडी. सम ऑर्गन्स मे बी पार्ट ऑफ मोर दॅन वन बॉडी सिस्टम इफ दे सर्व मोर दॅन वन फंक्शन. तर बॉडी सिस्टम म्हणजे काय आहे? एक ऑर्गन्सचा ग्रुप आहे, अवयवांचा ग्रुप आहे, जे की आणि टिश्यू जे एकत्र मिळून बॉडीसाठी इम्पॉर्टंट काम पार पडतात. कसले काम पार पडतात? बॉडीचे फंक्शन चालवणं. फॉर एक्झाम्पल आपली डायजेस्टिव्ह सिस्टम आहे, डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये बरेच ऑर्गन येतात, ते सगळे एकत्र मिळून अन्न पचवण्याचं काम करतात. मग त्या सगळ्या पॉर्ट्सला मिळून काय म्हणतात? सिस्टम म्हणतात. त्यामुळे त्याचं नाव डायजेस्टिव्ह सिस्टम पडलेलं आहे. ठीक आहे. जर एखादा पार्ट एक सोडून एक किंवा जास्त सिस्टम मध्ये काम करतो, पण तो एकापेक्षा जास्त काम करत असतो. द ह्युमन बॉडी कन्सिस्ट ऑफ 12 ऑर्गन सिस्टम, each of which contains several functions and specific organs. आता ह्युमन बॉडीमध्ये जवळपास 12 सिस्टम आहेत. जशा की आपण द सिस्टम्स ऑफ द ह्युमन बॉडी बघतोय. मग आता कोणत्या कोणत्या 12 सिस्टम आहेत? सगळ्यात पहिले आहे डायजेस्टिव्ह सिस्टम, अन्नपचन संस्था. त्यानंतर सर्क्युलेटरी सिस्टम आहे, नर्वस सिस्टम आहे, त्यानंतर एक्सक्रिटरी सिस्टम आहे, रेस्पिरेटरी सिस्टम आहे, स्केलेटल सिस्टम आहे, 7 नंबर मस्क्युलर सिस्टम, 8 नंबर एंडोक्राइन सिस्टम, 9 इम्यून सिस्टम, 10वा इंट्युगमेंटरी सिस्टम, 11वी लिम्फॅटिक सिस्टम, 12वी रिप्रोडक्टिव्ह सिस्टम. एवढ्या सगळ्या सिस्टम ह्युमन बॉडीमध्ये काम करतात. तर सगळ्यात पहिलं आपण बघणार आहोत डायजेस्टिव्ह सिस्टम. तर डायजेस्टिव्ह सिस्टमचे फंक्शन्स काय काय आहेत? इंजेक्शन ऑफ फूड, अन्न पचवणं, डायजेस्ट फूड into smaller molecules and absorb nutrients. हे आपण पुढे पुढे जसं अॅनाटॉमी शिकत जाताल तसं डिटेलमध्ये बघणार आहेत. हे पूर्ण सिस्टम आहे, एक एक सिस्टम आपण घेणार आहेत. त्यानंतर रिमूव्ह अनडायजेस्टिबल फूड फ्रॉम बॉडी, त्यालाच आपण फिसिस असं पण म्हणतो. जे अनडायजेस्ट झालेलं फूड वगैरे असतं वेस्ट स्वरूपात बॉडीच्या बाहेर फेकणं, हे डायजेस्टिव्ह सिस्टमचं काम आहे. आणि जे फूड डायजेस्ट होतं ते पूर्ण स्मॉलर मॉलिक्युल्समध्ये कट करून पूर्ण ॲब्झॉर्ब करणं, हे सगळं ॲब्झॉर्प्शन इंटेस्टाईनमध्ये होत असतं. तर त्यानंतर मेजर ऑर्गन्स कोणते कोणते येतात ह्याच्यामध्ये डायजेस्टिव्ह सिस्टम्समध्ये? तर एवढे सगळे ऑर्गन्स सोबत मिळून काम करतात म्हणून सिस्टम म्हणतात त्याला. तर पहिलं कोणतं आहे? माउथ, आपलं तोंड. त्यानंतर इसोफेगस, स्टमक, स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन, रेक्टम, ॲनस, सलायव्हरी ग्लँड्स, पॅनक्रियाज, लिव्हर, गॉल ब्लॅडर.
एवढे सगळे ऑर्गन मिळून एकत्र डायजेस्टिव्ह सिस्टम मध्ये काम करतात. पुढची सिस्टम आहे सर्क्युलेटरी सिस्टम. सर्क्युलेटरी सिस्टम म्हणजे काय? थोडक्यात रक्ताभिसरण संस्था. तर याचे फंक्शन्स काय काय? सर्क्युलेटरी सिस्टमचे फंक्शन्स काय? ट्रान्सपोर्ट ऑफ ऑक्सिजन अँड न्यूट्रियंट्स टू अँड फ्रॉम सेल्स अँड टिश्यूज. सेल्स कडून आणि सेल्स पर्यंत काय नेणं? ऑक्सिजन आणि न्यूट्रियंट्स वाहून नेणं ब्लडच्या थ्रू. त्यानंतर रिमूव्ह वेस्ट प्रोडक्ट्स. वेस्ट प्रोडक्ट्स रिमूव्ह करणं. मेजर ऑर्गन्स कोणते कोणते आहेत? हार्ट आहे, वेन्स आहेत, आर्टरीज आहेत, कॅपिलरीज आहेत आणि रेड ब्लड सेल्स. हे मेनली एवढ्या सगळ्यांनी मिळून सर्क्युलेटरी सिस्टम बनलेली आहे. त्यानंतर पुढचे नर्वस सिस्टम. तुम्ही हे पण बघू शकता, याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच पार्ट बघायला भेटतात. तुमच्यासाठीच ऍड केलेले आहे. तर त्याचे फंक्शन्स काय काय आहेत? CNSचे, सेंट्रल नर्वस सिस्टीमचे गॅदर अँड इंटरप्रिट इन्फॉर्मेशन. पूर्ण बॉडी करणं, इन्फॉर्मेशन कलेक्ट करणं. मेन पार्ट कोणता आहे? ब्रेन, तोच येतो नर्वस सिस्टीम. आणि रिस्पॉन्स टू इन्फॉर्मेशन, त्या कलेक्ट आणि इंटरप्रिट केलेल्या इन्फॉर्मेशनला रिस्पॉन्ड करणं. त्यानंतर हेल्प्स मेंटेन होमिओस्टॅसिस. त्यानंतर कोऑर्डिनेट्स ऍक्टिव्हिटीज ऑफ अदर ऑर्गन सिस्टम्स. बाकीच्या ज्या ऑर्गन सिस्टीम आहेत त्यांच्या ऍक्टिव्हिटीज कोऑर्डिनेट करणं, त्यांना गाईड करणं थोडक्यात. त्यानंतर मेजर ऑर्गन्स कोणते कोणते येतात? ज्याच्यामध्ये ब्रेन येतो, स्पायनल कॉर्ड येते, नर्व्स येतात, आईज येतात, इयर्स येतात. आपले कान, डोळे, नर्व्स, स्पायनल कॉर्ड, मेंदू. त्यानंतर आहे एक्सक्रिटरी सिस्टम. एक्सक्रिटरी सिस्टम म्हणजे थोडक्यात काय? वेस्ट प्रोडक्ट्स बाहेर फेकणं. त्याचे फंक्शन्स काय आहेत? रिमूव्ह वेस्ट प्रोडक्ट्स फ्रॉम सेल्युलर मेटाबॉलिझम. सेल्युलर मेटाबॉलिझम मध्ये जे वेस्ट प्रोडक्ट्स तयार होतात ते बॉडीच्या बाहेर फेकणं. त्यात कोणते कोणते वेस्ट प्रोडक्ट तयार होतात? युरिया तयार होतो, वॉटर असतं, कार्बन डायऑक्साईड असतं. तथा रेग्युलेट्स पीएच अँड व्हॉल्यूम ऑफ ब्लड. ब्लडचा पीएच आणि व्हॉल्यूम रेग्युलेट करणं एक्सक्रिटरी सिस्टमचं काम आहे. त्यानंतर फिल्टर्स ब्लड. ब्लड फिल्टर करणं. ब्लड मधलं जे काही वेस्ट प्रोडक्ट आहे, कार्बन डायऑक्साईड असेल, युरिया असेल, वॉटर असेल, पूर्ण बॉडीच्या बाहेर फेकणं. त्याच्यात मेजर ऑर्गन्स कोणते कोणते काम करतात? किडनी आहे, युरेटरस आहेत, ब्लॅडर्स आहेत आणि युरेथ्रा आहे. हे मेजर ऑर्गन्स. बरेच ऑर्गन्स असतात पण मेजॉरिटी आपण जे जे मेजर ऑर्गन्स तेवढेच आपण बघतोय, ज्यांनी की सिस्टम बनलेली आहे. याच्या अंडर आता किडनीमध्ये नेफ्रॉन आहे, अशा प्रकारे बरेच ऑर्गन असतात. त्यानंतर पुढचे रेस्पिरेटरी सिस्टम. रेस्पिरेटरी सिस्टमचे कामं काय काय? फंक्शन्स काय? एक्सचेंज ऑफ गॅसेस, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड. ऑक्सिजन घेणं, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणं. नंतर रिमूव्ह वॉटर, वॉटर रिमूव्ह करणं. त्यानंतर मेजर ऑर्गन्स कोणते कोणते येतात त्याच्यामध्ये? रेस्पिरेशन मध्ये नोज येतं, ट्रॅकिया येतो, ब्रॉन्का येतो, ब्रॉन्क्युल्स येतात, अल्व्हियोला येतो आणि लंग्स येतात. त्यानंतर पुढे स्केलेटल सिस्टम, जे की अस्थि, सांगाडा किंवा हाडं वगैरे असं आपण त्याला म्हणतो. त्याचे फंक्शन्स काय काय? प्रोटेक्ट ऑर्गन्स. हाडांमुळे आपले ऑर्गन्स प्रोटेक्ट होतात. जसं की चेस्टला रिब्स आहेत, त्यामुळे आपले हार्ट, लंग्स प्रोटेक्टेड राहतात. त्यानंतर प्रोव्हाइड शेप अँड सपोर्ट. पूर्ण बॉडीला शेप फक्त हाडांमुळे येतो आणि सपोर्ट पण हाडांमुळे येतो. त्यानंतर स्टोअर मटेरियल्स. कोणते मटेरियल्स हाडं स्टोअर करतात? फॅट स्टोअर करतात, मिनरल स्टोअर करतात. त्यानंतर प्रोड्युसेस ब्लड सेल्स. कोणत्या ब्लड सेल्स हाडं प्रोड्यूस करतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यानंतर अलाउज मुवमेंट्स. आपल्या हातपाय हलणं सगळं होणे फक्त हाडांवर मुवमेंट्स डिपेंड असतात. मेजर ऑर्गन्स कोणते कोणते येतात स्केलेटल सिस्टम मध्ये? बोन्स येतात, कार्टिलेज येतं, लिगामेंट्स येतं, बोन मॅरो येतो. त्यानंतर पुढचे मस्क्युलर सिस्टम, आपल्या मसल्स. इथं तुम्हाला पूर्ण मसल्सची नावं दिलेली आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता किंवा मग व्हिडिओ पॉज करून लिहून पण घेऊ शकता, एकदम डायग्राम वाईज. त्यानंतर त्याचे फंक्शन्स काय काय आहेत? अलाउज फॉर मुवमेंट्स बाय कॉन्ट्रॅक्टिंग. मसल्स कॉन्ट्रॅक्ट होतात, रिलॅक्स होतात, त्यामुळे आपल्या मुवमेंट्स होतात. त्यानंतर लोकोमोशन, हीट प्रोडक्शन. हीट प्रोडक्शन पण यांच्यामुळेच होतं. त्यानंतर मेजर ऑर्गन्स काय काय येतात? कार्डियक मसल्स येतात, स्मूथ मसल्स येतात, स्केलेटल मसल्स येतात आणि टेंडन्स पण येतात. स्लाइड्स थोडं स्लो घेऊयात, ज्यांना लिहायचे असतील ते लिहू शकतात. त्यानंतर पुढे एंडोक्राइन सिस्टम. एंडोक्राइन सिस्टम कशी असते डायग्राम मध्ये तुम्हाला बघायला भेटेल, कोणते कोणते पार्ट त्यात येतात ते आपल्याला पुढे पण बघायचे आहेत. मेजर पार्ट्स काय काय आहेत, फंक्शन्स काय काय. हे डायग्राम तुम्हाला काढून घ्यायचे असेल काढू शकता.
किंवा नोट्स पण घेऊ शकता. आता फंक्शन्स काय काय त्याचे, रेग्युलेट्स बॉडी ॲक्टिव्हिटीज युजिंग हार्मोन्स, जे काय हार्मोन्स वगैरे सिक्रेट होत असतात आपल्या बॉडीमध्ये ते यूज करून बॉडी ॲक्टिव्हिटीज रेग्युलेट करणं. त्यानंतर स्लो रिस्पॉन्सेस लॉंग लास्टिंग, याचे कसे असतात, स्लो रिस्पॉन्स असतात पण लॉंग लास्टिंग असतात. त्यानंतर हे मेजर ऑर्गन्स काय काय येतात त्यात, हायपोथॅलॅमस ग्लँड येते, पिट्युटरी ग्लँड येते, थायरॉइड ग्लँड येते, थायमस ग्लँड येते, ॲड्रिनल ग्लँड येते, पॅनक्रियाज येतो, ओव्हरीज येतात आणि टेस्टिस पण येतात. हे सगळे मिळून आपली सिस्टम तयार होते. त्यानंतर इम्युन सिस्टम म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती, यात कोणते कोणते ऑर्गन येतात. फंक्शन्स काय काय आहेत, फाईट ऑफ फॉरेन इन्व्हेडर्स इन द बॉडी, जे काही फॉरेन बॉडीज वगैरे आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात त्यांच्या विरोधात फाईट करणं, त्यांना मारणं, इन्फेक्शन न होऊ देणं, हे याचं काम. त्यात मेजर ऑर्गन्स कोणते येतात, WBC येतात, व्हाईट ब्लड सेल्स, ज्यातल्या की T सेल्स आणि B सेल्स अँटीबॉडीज प्रोड्यूस करतात, त्यांच्यामुळं यांचं काम चालतं. या मेजर ह्या अँटीबॉडीज आहेत मेजर पार्टमध्ये. आणि नंतर मॅक्रोफेजेस. 10वी सिस्टम आहे इंटिग्युमेंटरी सिस्टम, यात काय काय येतं, फंक्शन्स काय आहे त्याचे, बॅरियर अगेन्स्ट इन्फेक्शन, इन्फेक्शन न होऊ देणं, बॅरियर म्हणजे काय, इन्फेक्शनला अडवणं. त्यानंतर आहे हेल्प्स रेग्युलेट बॉडी टेम्परेचर, जे काय आपल्या बॉडीचं टेम्परेचर वगैरे असतं ते पण इंटिग्युमेटरी सिस्टीममुळं रेग्युलेट होतं. नंतर रिमूव्ह एक्सक्रिटरी वेस्ट, थोडक्यात युरिया, वॉटर, जे काही घामामधून वगैरे आपल्या जातो ते वाले. त्यानंतर प्रोटेक्ट्स अगेन्स्ट सन UV रेज, आपली जी स्किन आहे त्यामुळे आपल्या सूर्याकडनं जे UV रेज येतात ना, ते स्किनमुळे आपल्या अंगामध्ये शिरत नाहीत, त्याच्यामुळे आपलं प्रोटेक्शन होतं. त्यानंतर प्रोड्युसेस विटॅमिन डी, विटॅमिन डी प्रोड्यूस करतं, जे की आपल्या हाडांना वगैरे मजबूत ठेवायला मदत करतं. मेजर ऑर्गन्स काय त्यात, स्किन आहे, स्किनमध्ये सगळे ऑर्गन येतात. पहिला कोणता, इपिडर्मिस, डर्मिस, या स्किनच्या लेअर आहेत, वरील लेअर या आतील लेअर. त्यानंतर आहे स्वेट ग्लँड्स, सिबॅसियस ग्लँड, ज्या की ऑइल वगैरे प्रोड्यूस करतात. आपण म्हणतो स्किन ऑइली आहे असं आहे तसं आहे, सिबॅसियस ग्लँडमुळे ते ऑइली होत राहतं. त्यानंतर हेअर फॉलिकल्स आहेत, ब्लड वेसल्स आहेत आणि नर्व्स, यांनी सगळ्यांनी मिळून आपली इंटिग्युमेटरी सिस्टम बनते. त्यानंतर आहे लिम्फॅटिक सिस्टम. लिम्फॅटिक सिस्टममध्ये कोणते कोणते पार्ट्स येतात ते बघणारच आहेत आपण. थांबतोय कशामुळे की फक्त हे तुम्ही डायग्राम मधले तुम्हाला घ्यायचे असतील लिहून घेऊ शकता, डायग्राम काढायच्यात काढू शकता, नंतर हे व्हिडिओ पॉज करून तुम्हाला काढायचे असतील काढू शकता. फंक्शन्स काय काय त्याचे, स्टोअर्स अँड कॅरीज WBC दॅट फाईट डिसीज, WBC ज्या की व्हाईट ब्लड सेल्स डिसीजच्या अगेन्स्ट फाईट करतात त्यांना स्टोअर करणं आणि त्यांना कॅरी पण करणं, जिथं त्यांची गरज असेल तिथे त्यांना घेऊन जाणं. त्यानंतर कलेक्ट्स एक्सेस फ्लुइड अँड रिटर्न्स इट टू ब्लड, एक्सेस फ्लुइड कलेक्ट करणं आणि ते ब्लडला रिटर्न. त्यानंतर मेजर ऑर्गन्स काय काय येतात, लिम्फ येतो, लिम्फ वेसल्स येतात, लिम्फ नोड्स येतात, स्प्लीन येतो आणि थायमस येतो. त्यानंतर शेवटची रिप्रोडक्टिव्ह सिस्टम, ज्यात की दोन असतात, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. ते आपण कंबाईनच बघणार आहेत, सेपरेट सेपरेट बघत नाही बसणार, व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्याने. याचे फंक्शन्स काय काय आहेत, प्रोड्यूस जर्म सेल्स, एग्स अँड स्पर्म्स, फिमेल्समध्ये एग्स प्रोड्यूस करणं, मेल्समध्ये स्पर्म्स प्रोड्यूस करणं. त्यानंतर इन्व्हायरमेंटल फॉर ग्रोथ ऑफ फिटस, फिमेल्समध्ये जेव्हा काही आपलं नवीन बेबी वगैरे असतो त्याला फिटस म्हणतात, जेव्हा तो हळूहळू तयार व्हायला असतो त्याच्या ग्रोथसाठी इन्व्हायरमेंट तयार करतात. त्यात मेजर ऑर्गन्स कोणते कोणते येतात, ओव्हरीज, युटेरस, मॅमेरी ग्लँड्स, टेस्टिस, एक मिनिट सॉरी, लिहून घ्यायचे असतील लिहून घेऊ शकता, परत एकदा प्ले करतोय सगळ्यांसाठी, स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा लिहून घ्या. मेजर ऑर्गन्स काय काय आहेत, ओव्हरीज आहे, युटेरस आहे, मॅमेरी ग्लँड्स आहेत, टेस्टिस आहेत, प्रोस्टेट ग्लँड्स आणि एक्सटर्नल जेनेटल, जे की एक्सटर्नल जेनेटल ऑर्गन्स असतात ते वाले, पेनिस असेल, सगळे ऑर्गन्स त्यात येतात. त्यानंतर आपण हा व्हिडिओ संपलेला आहे आपला. थँक्यू एवढा वेळ तुम्ही बघितल्याबद्दल. सगळेजण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, हळूहळू आपला कंटेंट पण सुधरेल, त्याची काही करू नका. आणि
नेक्स्ट व्हिडिओ बघायच्या अगोदर तुम्हाला या युनिटवरचे IMP क्वेश्चन्स, पुढचा युनिट जेव्हाही आपण चालू करताल अॅनाटॉमीचा, तेव्हा तुम्हाला हा जो पहिला युनिट आपण घेतलाय त्याच्यावरचे IMP जे काही क्वेश्चन्स आहेत, जेवढे IMP क्वेश्चन निघतात, जे की पूर्ण तुम्ही अभ्यास करून एक्झाम मध्ये त्यातला एक ना एक क्वेश्चन तरी पडणारच, असे क्वेश्चन्स मी तुम्हाला देईल, जे की एक्झामच्या दृष्टीने भरपूर IMP असतील. MUHS सिलेबस वाईज आपण घेतोय, त्यामुळं व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पडल्या सगळ्यात अगोदर समजेल. धन्यवाद.